नमस्कार, मी भरत केसरकर. कोकण 7 लाईव्हच्या मालवणी बुलेटिन मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आता आपण मालवणी गजाली करतो आणि आजचा विषय असा कोकण रेल्वे. 25 वर्ष या कोकण रेल्वे पूर्ण झाली. मधुदंड होते साहेबांचं स्वप्न होता. आज मधुदंड होते नाही, मात्र ते स्वप्न पुरे करून गेले. मात्र ह्या स्वप्न पूर्ण करताना त्यांनी पुढच्या कोकणातील राजकीय लोकांना मात्र त्याच्यावर सोन्याची मोहर चढवून जमली नाही. याचं कारण असा अनेक समस्या या कोकण रेल्वेच्या आजही आबाधित असतात. सर गाडी थांबत नाही, स्टेशनच्या बाबतीत बॉम्बवाजा, जो लोकांनी कमी किमतीमध्ये जमिनी दिले त्या जमिनींका मोल लावला नाही. कारण आज जर जमिनी जर ते ठेवल्या नसते तर बाजूचे दर पण वाटत वाढले असते. ज्याचा फायदा कोकण रेल्वे जो दक्षिणेतल्या लोकांना होताना दिसतात, ते लोक दाराडोर झोपान येतात, आपले लोक उभ्याने जातात. अशी दयनीय अवस्था असताना ह्याच्याकडे कोण बघणार नाही. डबल ट्रॅकचं स्वप्न केव्हा पूर्ण होईल याची तर गॅरंटी नाही. आणि अशासाठी आज आपल्यासाठी चर्चा करण्यासाठी कोकणातलं एक चांगला वक्तृत्व असा नकुल पारसेकर साहेब, खूप खूप स्वागत तुमचा कोकण 7 लाईव्ह मध्ये. आणि दुसरा एक व्यक्तिमत्व जयानंद मटकरांचे नातू मिहिर मटकर, जे आज ह्या लढ्यासाठी उतरल्यात, प्रवासी संघटनेचा नेतृत्व करतात. मी पारसेकर तुमच्याकडे येतोय. कोकण रेल्वेची दशा आणि दिशा झालेली आहे, कशा दृष्टिकोनातून बघता तुम्ही? सगळ्यात महत्त्वाचा विषय हा की फार वर्षापूर्वी वालावलकर नावाच्या सुपुत्रान ह्या कोकण रेल्वेचा सुतोवाच केला. जेव्हा ते बोलले कोकण रेल्वेबाबत त्यावेळी तो एक स्वप्न होता असा सगळ्यांका वाटता होता आणि त्या सगळ्याच पिढीतल्या लोकांका वाटता होता. ह्याचा कारण असा की कोकण हे तसो डोंगराळ भाग, त्यावेळीचे जे मातीचे रस्ते होते त्या मातीच्या रस्त्यावर एसटीच ज्या ठिकाणी चालताना मुश्किल होता, अशा ठिकाणी या कोकण रेल्वेचो हा जा स्वप्न आता पुरा होताला की ना ही शंका होती. पण जे वालावलकर होते हे वालावलकर दूरदृष्टीचे सुपुत्र होते आमचे, आणि त्यांच्यानी जा सुतोवाच केल्यात त्या त्यांच्या स्वप्नाचो पाठलाग खऱ्या अर्थान कोणी केलो असतात तर या देशातले जे एक उत्कृष्ट संसदपटू होते किंवा एक चारित्र्य संपन्न आणि आदर्श राजकारण समाजकारण लोकांच्या कल्याणासाठी कसा करूचा अशी ज्यांची प्रतिमा होती ते आमचे नाना अर्थात मधु दंडवते. आणि ते ज्यावेळी अर्थमंत्री या देशाचे झाले त्यावेळी त्यांना साथ दिली या देशातले लोकप्रिय जे कामगार नेते होते, जो एक कामगारांचा एक या देशातलो बुलंद आवाज होतो ते म्हणजे स्वर्गीय जॉर्ज फर्नांडिस. ह्या दोन्ही माणसांनी हे सगळं विषय केलो आणि म्हणून कोकण रेल्वे धावाक लागली. माका असं वाटतं की कोकण रेल्वे जेव्हा झाली त्यावेळी कोकणातल्या सगळ्या लोकांनी या स्वप्नाची पूर्तता होण्यासाठी अगदी कवडी मोलाच्या दरान आपले जो जागा होते तो जागा अगदी कोणत्याही प्रकारची अडवणूक न करता, कोणत्याही प्रकारचो नकारात्मक विचार मनात न देता तो जागा सगळे दिल्यो आणि कोकण रेल्वेचा ह्या सगळा काम सुरू झाला. ह्या कोकण रेल्वेच्या कामात जसा फार मोठा योगदान नाना दंडवतेंचा, जॉर्ज फर्नांडिसचा, तेवढाच मोठा योगदान फार मोठा आहे जे मेट्रोमॅन म्हणून ओळखले जातात ई श्रीधरन केरळचे त्यांचा. कारण ह्यो सगळो प्रकल्प पूर्णत्वाक जाण्यासाठी जे कित्येक किलोमीटरचे प्रत्येक जिल्ह्यातले, रायगड असू दे, रत्नागिरी असू दे, सिंधुदुर्ग असू दे किंवा दक्षिणेकडच्या रस्त्यामध्ये असे एक मोठे बोगदे होते आणि बोगदे हे सगळे आव्हानात्मक होते. ताई काम ई श्रीधरनच्या नेतृत्वाखाली ह्या सगळा पूर्ण झाला आणि लोकांनी त्याचो आनंदोत्सव साजरा केलो. आता एक लहानपणी आमका एक असा गाणं होता की झुक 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 कोकण गाडी त्या रेल्वेन प्रवास करूया आणि आगीनं गाडी धुरांच्या रेषा हवेत पहाडी, अशा प्रकारचा त्या गाणं होता. आणि मामाकडे येण्याची जी वास होती, वास्तविक आजची परिस्थिती तुम्ही बघितली किंवा पूर्वीची परिस्थिती बघितली, गिरणी बंद पडल्यानंतर आणि गिरणी मुंबईत सुरू असताना सुद्धा की मुंबई जी देशाची औद्योगिक राजधानी या औद्योगिक राजधानीमध्ये अर्धा कोकण वसलेला आणि ह्या अर्ध्या कोकणमध्येचे जे लोक असत हे लोक सणासुद्धा आणि विशेषतः गणपती हे या ठिकाणी कोकण रेल्वेन येतात किंवा गाडये करून येतात. महत्त्वाची गोष्ट अशी आहे की जगाच्या पाठीवर आमचो खंयचोय कोकणी माणूस असलो तरी गणपतीचं सण त्याच्यासाठी फार मोठं असता. याचा कारण कसा की त्या गणपतीवर त्यांची फार मोठी श्रद्धा, अगदी वर्ष बंद असलेली ग्रामीण भागातली मातीची घरं ती सुद्धा आधी एक महिना येऊन ती उघडून साफसफाई करून
ज्याची आर्थिक परिस्थिती नसता तो माणूस जमीन जुबलं विकून झाडापेडा विकून तो सण साजरा करतात आणि येतात. आणि ह्याच्यामध्ये मुंबईतून येणाऱ्यांची संख्या फार मोठी असतात. ही माणसं आधी 5-5, 6-6 महिने प्रयत्न करतात रिझर्वेशन करण्याचा, पण त्याच्या आधी या कोकण रेल्वेचा रिझर्वेशन फुल झालेला असता. मी अनेक वेळा बघितलं गणपती सणा घेणारे अगदी 60, 65, 70 वर्षाचे आमचे आजी म्हातारी कोतारी माणसा ही या जो रेल्वे या ठिकाणी येतात ती मग तुतारी असानी, कोकण कन्या असानी किंवा जादा सोडलेली गाडी असानी, ह्या गाड्यामध्ये अतिशय हाल अपेष्टा करून म्हणजे त्या संडासाच्या दरवाजाकडे बसान उभे रवान ज्यांका श्वास घेऊक दम नाही अशा हाल अपेष्टी ती माणसं गणपतीसारख्या सणा घेतात. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असो की आमच्या सुदैवान मोदी सरकारच्या 2014च्या मंत्रिमंडळात या कोकणचे सुपुत्र आणि जे राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्तरावर सगळ्या क्षेत्रात काम करतात आजही ते खैच्याही मंत्रिपदावर नसले किंवा देशातल्या खैच्या उच्च पदावर नसले तरी सुद्धा अनेक देशातल्या मोठमोठ्या शैक्षणिक संस्था असतील, विद्यापीठ असतील, त्या ठिकाणी ग्लोबल वॉर्मिंग असतात, इंडस्ट्रियल डेव्हलपमेंट असतात, एन्व्हायरमेंट असतात किंवा पर्यावरण असतात, या सगळ्या विषयावर त्यांना विशेष निमंत्रित विशेष अतिथी म्हणून लेक्चर देऊन येतात. योगायोगात तेव्हा ते या आपल्या देशाचे रेल्वे मंत्री झालेले त्यावेळी त्यांच्यानी एक विशेष फोकस आपलं लक्ष कोकण रेल्वेच्या जो काही समस्या असतात विशेषतः आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या लोकांना त्याचा कसं फायदा मिळाला याच्यासाठी त्यांच्यानी प्रयत्न सुरू केलेले होते. त्याचे साक्षीदार मी असोय आणि ज्यांनी रेल्वे प्रवाशांच्या अडचणी लक्षात घेऊन प्रवासी संघटना स्थापन केल्यात आणि जे बिचारे आज हयात नाहीत ते आमचे मित्र कोकण रेल्वे प्रवासी संघटनेचे अध्यक्ष स्वर्गीय डी.के. सावंत असे आम्ही जवळजवळ 3 वेळा दिल्लीत गेलेलो आणि त्यावेळी साहेबांनी बरेच विषय म्हणजे ती 1, 2, 4 जो गाडी व्हायचं थांबत नव्हते ते थांबत होते, राजधानीसारखी गाडी थांबा होती. साहेबांनी त्यावेळी आपलो रेल्वे मंत्री पदा म्हणतो स्पेशल व्हेटो वापरून त्या ठिकाणी इलेक्ट्रिफिकेशन याच्यासाठी कोट्यावधी रुपयाची त्या ठिकाणी तरतूद केली आणि ती तरतूद केल्यामुळे काही प्रमाणात काम सुरू असं आणि काही प्रमाणात रोयाबियापर्यंत झाला. दुपदरीकरणाचा विषय साहेबांनी मनावर घेतलेला होतो. ज्या ठिकाणी म्हणजे राजापूर बिजापूर या मधल्याच्यामध्ये खूप अंतरावर स्टेशन असत आणि त्यामुळे खूप लांब आतल्या गावातली जी खेडेगाव असत रत्नागिरीत असतील, रायगडात असतील, आपल्या जिल्ह्यात असतील तर त्यांना वेगळी परत पुन्हा गाडी करून 100 किलोमीटर 125 किलोमीटर आपल्या गावात जाऊचा पडा. अशा ठिकाणी काही रत्नागिरी जिल्ह्यात तरी नवीन रेल्वे स्टेशनला त्यांच्यानी मंजूर केली, ती झाली. त्यानंतर आपला जो टर्मिनसचा मोठा विषय असा सावंतवाडी आणि ज्या टर्मिनसाक नाना दंडवतेचा नाव दिवचं अशा प्रकारचं सगळ्या कोकणातल्या जनतेचा आग्रह असा कारण त्या सार्थकी नाव लागतं कारण त्या माणसाचा श्रेया. दुर्दैवान काय झाला आपल्या जिल्ह्यातले जे सगळेच राजकीय नेते असत म्हणजे सत्तेवर असणारे असू दे किंवा विरोधी पक्षाचे नेते असू दे यांच्यानी ह्या कोकण रेल्वेच्या प्रवाशांच्या जो कठीण समस्या आहेत एक तर कधी तिकीट मिळणार नाही, रिझर्वेशन फुल असता, त्यानंतर काही अनेक ठिकाणी गाड्यांका थांबे नाही आणि हे सगळं त्रास असताना सुद्धा वेळोवेळी इकडचे आता हे माझ्या शेजारात जे बसलेले आहेत मीर मटकर हे स्वर्गीय जयानंद मटकर जे मोठे समाजवादी नेते होते त्यांचे ते नातू असत. एक परंपरागत त्यांच्याकडेचा एक नेतृत्व करण्याची त्यांची एक क्षमता निर्माण ते पोरगो करता असा त्यांनी आता एक कोकण रेल्वेचे विषय घेऊन एक संघटना स्थापन केली की ज्या संघटनेमध्ये एक उपाध्यक्ष म्हणून मी एक कार्यरत असं. तर ह्या सगळ्या होत असताना त्या जो टर्मिनस सावंतवाडीचा असा त्या टर्मिनसचा दंडवतेंचा नाव द्यावा एक साधी मागणी नाव देण्यासाठी मोठं का विषय आणि लोकमत असा लोकांची त्या मागणी असा लोकांका तो विषय व्हावा लोक त्याच्यासाठी आनंद साजरा करतील पण एक तो सुद्धा विषय व्हायला नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचा असा की प्रभूसाहेब असताना त्या ठिकाणी त्या टर्मिनसचा काय जी वादावादी झाली ज्या जिल्ह्यातल्या नेत्यामध्ये मग ते माननीय आत्ता विद्यमान शिक्षण मंत्री दीपक केसरकर असतील ते सावंतवाडीचे सुपुत्र, माननीय केंद्रीय सूक्ष्म लघु उद्योग मंत्री नारायण राणे जे या जिल्ह्याचा 30 वर्ष नेतृत्व करतात ते असतील. त्यांच्या सगळ्या वादामुळे तो टर्मिनसचा विषय खूप गाजलो आणि शेवटाक तो सावंतवाडी टर्मिनस करूच ठरलो. त्या टर्मिनसचा सगळा उद्घाटन आणि सगळे कार्यक्रम त्यावेळेचे मुख्यमंत्री मला वाटतं देवेंद्र फडणवीस, स्वतः सुरेश प्रभू साहेब ह्या सगळ्या आणि सगळे लोकप्रतिनिधी यांच्या टर्मिनलचं उद्घाटन झाला. थोड्याच वेळात येते तुमच्याकडे मीर मटकर बराच वेळ त्याच्या मीर तू एक जयानंद मटकरांचं नातू म्हणून तू प्रसिद्ध असं आजोबा तुमचे फार समाजवादी नेते प्रवासी संघटना स्थापन केला लोकांका बरा वाटला
पण तुका काय वाटतं ह्या टर्मिनल कशामुळे अडला, खंय घोंगडा जाता भिजता, काय वाटतं? टर्मिनल त्यांनी जसं सांगितलं तसा 2 मोठ्या नेत्यांच्या भांडणात हा कधीतरी अडकलेला होता. पण आता तर हळूहळू पुढे सरकतं असं. दोन्ही नेते आणि अख्ख्या कोकणपट्ट्यावरची लोक त्याच्यासाठी काहीतरी सकारात्मक असत. आणि नुकतीच 25 संघटनांचा एकत्रीकरण करून अखंड कोकण रेल्वे सेवा समिती स्थापन झाली. ती पण पुनर्स्थापन झाली. आणि 70 ते 90% कोकण रेल्वेवरचे जे समस्या असत ते सगळे कोकणातला सावंतवाडी टर्मिनस सोडवू शकता. सावंतवाडीवाल्यांका एक चान्स गावलो की त्या अख्ख्या कोकणपट्ट्याचा ता नेतृत्व करू शकतं त्या टर्मिनसच्या जीवार आणि अख्ख्या कोकणपट्ट्याक ते पोचू शकतं टर्मिनसच्या बाबतीत. कारण की टर्मिनस ही खूप मोठी गोष्ट असा, खूप मोठो प्रकार आहे ह्यो. आधीच आपलो हायवे बाहेरनं गेलेलो आणि ता सगळा जो लॉस धंद्याचो किंवा प्रवाशांचा जो लॉस त्या हायवेमुळे झालेलो तो काहीतरी टर्मिनस भरून काढू शकता. फक्त सावंतवाडी पुरती नाही तर अख्ख्या कोकणपट्ट्यापुरती. त्यामुळे हा जर घोडा अडला तर आता माझ्या मते तरी हळूहळू पुढे सरकता असा. हळूहळू किती वर्ष झाली सत्ता सगळीकडे सत्ताधारी असत आणि मोठ्या प्रमाणात सत्ताधारी असायचं सगळे, म्हणजे आमदार असणे तुझ्यानंतर मंत्री सगळे असत नाही सर. काय नेमकी मानसिकता कित्याक वाटणार नाही, काय वाटतात? तो जेव्हा आजपर्यंत आपला दुर्दैव की एवढं मोठं डेव्हलपमेंटल विषय जेव्हा निवडणुका जवळ येतात तेव्हाच घेतलं जातं आणि त्याच्यावरनं सीट निवडून येतात. पण म्हणजे खासदार कमी पडल्यासारखे वाटतं तुका? मी म्हणेन नेतृत्व काहीतरी कमी पडला. कारण का ह्यो 16 वर्ष झाली ह्यो टर्मिनस विषय रखडलेला आणि 16 वर्ष रखडणं ह्या बरोबर नाही. समाजवादी नेते आदरणीय माजी आमदार जयानंद मटकरांका आत्मक्लेश आंदोलनापर्यंत वयाच्या 85व्या वर्षी उतरूचा लागला आणि नंतर काहीतरी या टर्मिनस मार्गी लागला. याच्यासारखी दुर्दैव घटना नाही. तू आता योग असतं, तू लोकांना परक्यांका जाऊन उतारतलं काय यासाठी आंदोलन? 26 जानेवारीची जी आंदोलनाची हाक दिली आहे ती युवांनीच दिलेली आहे. बंद करून टाकतलं सगळे रेल्वे. प्रयत्न करतो काळजी आम्ही का ताकद निर्माण होत नाही, तू उतराची तरी तयारी कर. होय होय आमची उतराची तयारी असा. जे किती लोकांना घेऊन उतरतात? अखंड कोकणपट्ट्यातले जे 25 संघटना असतात आणि सावंतवाडीतली जी नवीन संघटना स्थापन झाली आहे, जे एक्सपिरियन्स लोक असत, बाजू अनुभवी जे बसलेले आहेत, हे युवा पिढी असत. माझ्या मते ह्या संघटनेत जे सावंतवाडीची स्थापन झाली आहे 100+ युवा असत आणि उरलेले जे आपले एक्सपिरियन्स लोक त्यांच्यासोबत 25 संघटना असत. माझ्या मते मोठा आंदोलन 26 जानेवारी होतला असा आणि त्याच्यानंतर गरज लागलीच तर रेल रोकोसारखंही ऑप्शन आमच्याकडे असतात. गरज लागली तर त्याच्यावर जर लोक तयार असली तर तोही आम्ही ऑप्शन करतो. पण ह्या येत्या 1-2 वर्षातच टर्मिनसचा कायदो निकाल ही मुलं आणि सगळे एक्सपिरियन्स लोक लावतलीच. निकाल नकली तुमच्याकडे येतो. मीर म्हणता निकाल लावतो 26 तारखे. माझा मुद्दा मीरने जो प्रश्न उपस्थित केला, टर्मिनल रकाडला 10 वर्ष विनायक राऊत आता खासदारांवर पहिले स्पष्ट मांडतात. खासदार लोकसभेचे खासदार विनायक राऊत कमी पडल्यासारखे वाटतात तुमका? सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी असा की सुरेश प्रभू रेल्वे मंत्रिपदावरून बाजूक गेल्यानंतर कोकण रेल्वेचे सगळेच त्यांच्यानी काय प्रश्न सोडवले असं आम्ही म्हणायचे नाही. पण एक सकारात्मक त्यांच्याकडून काही विषय होत होते आणि ते जर रेल्वे मंत्री म्हणून कंटिन्यू असते तर निश्चितपणे आमच्यासारखे कार्यकर्ते त्याचो पाठपुरावा करून विषय करतो होतो. सगळ्यात बोलताना ह्या गोष्टी माका प्रकर्षण सांगूची आहे की नाक दाबल्याशिवाय तोंड उघडणार नाही. आता कोकण रेल्वेक 25 वर्ष झाली. मीर मटकरांनी सांगितल्याप्रमाणे आता 15-16 वर्ष टर्मिनलचा विषय असा. आता यांची आमच्या खासदार राऊतांची दुसरी टर्म संपतली. मतदारसंघातला देशातला आणि महाराष्ट्रातले राजकीय संदर्भ सत्तांतरानंतर सगळेच बदललेत. त्यामुळे ह्या ज्या सत्तेचं राजकारण असताना या सत्तेच्या राजकारणात सर्वसामान्य माणूस कायम सगळ्यात बाबतीत भरडलो जाता. ही वस्तुस्थिती ती तुम्ही नाकारू शकणार नाही. ह्याचं कारण कसा, जे सत्ताधारी असतात ते काय म्हणतात की त्या खासदाराचं काम असं. होय, खासदारांनी विषय लावून धरू गयो, खासदारांनी त्याचा पाठपुरावा करू गयो, त्या लोकांचे जे काय या मतदारसंघातले मूलभूत समस्या असत, जे सार्वजनिक प्रश्न असत, हे सार्वजनिक प्रश्न खासदारांनी थैसर मांडू गये. आता समजा खासदारांनी मांडले असं आपण तात्पुरता गृहीत धरूया तर, आणि जर त्या केंद्रातल्या लोकांनी केला तर परत त्या खासदाराक क्रेडिट मिळत की काय? क्रेडिट मांडल्या ना. माझ्या मते, माझ्या माहितीप्रमाणे खासदार या बाबतीत कमी पडल्या मान्य करू काय. म्हणजे आमच्या काही ते काय पत्र्यावर करत असतील काय करतील. आणि समजा त्याने तो विषय केलो तरी सत्ताधारी पक्ष त्याका किती प्रतिसाद देतो प्रश्न.
तो जर जर प्रतिसाद देत नसते तर विरोधी पक्ष उपोषणासारख्या आंदोलना कित्याक करूक नाही? म्हणून माझा आता राऊतांची आता टर्म संप दिली, आता एक 3-4 महिन्याचाच कालावधी आहे. म्हणून आता मीर मटकरांचं सांगितल्यान की कोकण रेल्वेचे एवढे गंभीर समस्या असत, कोकण रेल्वेचे सगळे प्रवासी ज्या कोकणातल्या अनेक भूमिपुत्रांनी आपले जागा दिली, जमिनी दिले या प्रकल्पासाठी, पण त्या प्रकल्पाचे इतर फायदे म्हणाली दक्षिणेकडे कोकण रेल्वे सगळे जाऊ लागले की प्रत्येक स्टॉपवर थांबतात. त्या मुद्द्याला येतो. हा, पहिलं जो टर्मिनलचा मुद्दो कोण कमी पडलो आणि कोणाक जमाक नाही. माझ्या मते या जिल्ह्यातले सत्ताधारी असू दे किंवा विरोधी असू दे, हे दोन्ही लोकप्रतिनिधी या सगळ्या विषयात टोटली कमी पडलेले होते. कारण महत्वाची गोष्ट त्यांना ह्या जिल्ह्यातल्या कोकण रेल्वेच्या नाही सगळ्याच समस्या आता वालीकोड नाही. आणि महत्वाची गोष्ट कशी असा की या सगळ्या प्रकारामध्ये श्रेयवादाचा मोठा राजकारण होता आणि या श्रेयवादात मूलभूत जे प्रश्न ते बाजूला होतात. टर्मिनसचा विषय तोच झालो. आता त्या टर्मिनसच्या विषयाच्या अनुषंगाने काय झाला की असं एक विषय चर्चा गेलो की मग टर्मिनस म्हटल्यानंतर थंयसर सगळ्या रेल्वेचा मेंटेनन्स अशा विषयात मग पाण्याचा प्रश्न आता मोठ्या प्रमाणात पाणी व्हाय. माका आठवता त्या टर्मिनसच्या भूमिपूजनाचा उद्घाटनाचा कार्यक्रम झालो त्यावेळी प्रभू साहेबांबरोबर मी त्या व्यासपीठावर होतोय. प्रभू साहेब स्पेशल ट्रेन मी रिसिव्ह करून आम्हीच गेलेलो आणि मी त्या व्यासपीठावर होते. प्रभू साहेबांच्या अगदी तो मुलगा अमय त्यांच्या शेजाराकच मी पत्र माझ्याकडे फोटो पण ते असत. त्यावेळी मी माझ्या कानाने ऐकलेला सन्माननीय विद्यमान शिक्षण मंत्री आणि त्यावेळेचे ते पालकमंत्री होते. त्यावेळी त्यांच्यानी सांगितल्याने की पाणी या विषयासाठी मी पालकमंत्री म्हणून तुम्हाला शब्द देतोय की पाणी या विषयासाठी या टर्मिनलचे आडकाठी कायवची ना आपण जर तिराळी धरणाचा पाणी असा त्या तिराळी धरणाच्या पाण्याची प्रोजेक्ट आपण करतो. मुळात जी थंय लूप लाईन म्हणजे वॉटर लाईन जी लागली ती त्या साईडीक लागलीच कारण तो कॅनल डायरेक्ट थंय नाही येणार त्यामुळे ती लाईन थंय लागली. आता याचा आदरणीय पालकमंत्र्यांनी 6 कोटी रुपये जे स्टेशनच्या सुशोभीकरणासाठी दिले होय विषय त्यांनी दिले आमका जास्त थोडेसे रुपये गावले त्यांचे आभारच असत. पण ते खंय ना खंय तरी तो पैसो लोकांचा फुकट जातलो. कारण काय ज्या टर्मिनसचा एक डिझाईन होता आणि आताचा जा डिझाईन आहे ह्यात खूप फरक आहे. उद्या जर टर्मिनस साठी परत काम करूचा लागला तर त्या डिझाईनही परत सगळा पाण्यात म्हणजे असा वाटतं का आंधळो जळत आणि कुत्रा अशी गत असं कोण कमी पडलो काय वाटतं तुका? माका तरी वाटतं की नेतृत्वच काहीतरी कमी पडला आणि ह्याचा ज्वलंत उदाहरण म्हणजे कोकण रेल्वेचे मुजोर अधिकारी आज कोकणात येऊन कोकणवासियांची लायकी काढून जातात. जर धमकी जो प्रकार झाला काय प्रकार होतो तो? धमकी असा प्रकार नव्हतो. जेव्हा वाईट वागणूक दिली वाईट वागणूक जेव्हा मी कोकण रेल्वेच्या ऑफिसात गेलेलो आहे बेलापुरात, मी आणि DK सावंतचे मित्र आदरणीय नेंबळेकर साहेब होते माझ्यावर, सुरेंद्र नेंबळेकर साहेब. आम्ही कोकणातले हे समस्या घेऊन आणि टर्मिनसचे समस्या घेऊन की ह्या प्रश्नांवर आमका उत्तरा होईत, RTIची उत्तरा येईल हे आम्ही दाखवूक गेलेलो. तेव्हा त्यांनी सांगितल्याने की राजधानी गरीब रथ जैसे प्रीमियम गाडी की आपको परवडती नाही आहे तिकीट, ये जो है आपके लिए नहीं बनी. म्हणजे काय आमची लायकी नाही का बाबा? हे माझ्याकडे दुर्दैवाने तेव्हा काय रेकॉर्डिंग किंवा प्रूफ नव्हता म्हणून मी काहीतरी तो विषय उठवूक कमी पडलोय. पण जेव्हा CMD साहेब सावंतवाडी टर्मिनसवर येल्ले तेव्हा पण त्यांनी तो DK साहेबांचा अपमान केलो की DKने भी आंदोलन किया था और उनका क्या हुआ. आमचा नेतृत्वच काहीतरी कमी पडला की हे जे अधिकारी आमच्यावर अवलंबून हेच कोकणात येऊन आमची लायकी लाच काढून जातात. आता माका असं वाटतं साम भेद दंड ही सगळी निवेदना काय ते मंत्र्यांकडे जाऊन त्यांना प्रार्थना करणं, लोकप्रतिनिधींना भेटणं, पत्रव्यवहार करणं, हे सगळे विषय झाले. कोकणी माणूस ह्यो जेवढं सोशी गाना तेवढंच तो एकदा पेटलो तर तो पेटवताना मागे पुढे अजिबात बघूचो नाही. आता सुदैवान एक ह्या सगळ्या कोकण रेल्वेच्या समस्यावर एक आमका जसं आता मराठा आंदोलनात जरांगेने सांगितल्याने या 24 तारखेक तुम्ही ह्या कायदा करूक जा, आम्ही त्याच पद्धतीने आता 26 जानेवारीच्या आंदोलनाकडे बघतो. कारण मुंबईमध्ये असंख्य कोकणी चाकरमनी असत की ज्याचो प्रत्येकाचा विषय त्यांना तिकीट मिळणार नाही, प्रवास करूक मिळणार नाही, गाडी थांबणार नाही, ह्या सगळे त्यांचे प्रश्न असत. पण त्या प्रश्नाकडे ते म्हणत होते की आमच्या जिल्ह्यातले नेते काहीतरी आमच्याकडे बघतील, सहानुभूतीने आणि सोल्युशन करतील म्हणून ते वाट बघत. त्यांची आता सहनशीलता संपली. टर्मिनल नंतर मी येतोय, तुमका असं वाटणार नाही की सुरेश प्रभूंका मंत्रीपद मिळाल्यानंतर ते डबल ट्रॅक करून ते कमी पडल्यासारखं वाटणार नाही तुमका? मुळात ऐका सांगतोय की सुरेश प्रभू फार मोठं विजनरी आणि नॅशनल आणि प्रभू हे नॅशनल आणि आंतरराष्ट्रीय राजकारणाकडे काम. ते ज्यावेळी एखादा विषय करतात त्यावेळी त्याचा पूर्ण अभ्यास करतात. कारण तर मग अर्धवट राहता कामा नये.
प्रभू साहेबांनी हो विषय, प्रभू साहेबांना वेळ किती मिळालो विचार करा. प्रभू साहेबांचा मन ताबडतोब त्यांचं परत पोर्टफोलिओ बदललो. नंतर त्यांना हवाई उड्डाण आणि उद्योग मंत्री आणि कॉमर्स ह्या खाता दिलेला होता. बुलेट ट्रेनच्यामुळे काहीतरी ते तो नेमकं आतलो काय विषय माका माहित नाही, परंतु महत्वाची गोष्ट अशी की त्यांना वेळच मिळाला नाही. कारण ज्यावेळी कोकण रेल्वेच्या एवढ्या मोठ्या किलोमीटरच्या मार्गाचा दुपदरीकरणाचा विषय येतो त्यावेळी त्याका खूप त्याका अभ्यास लागता. त्याका सगळं आता बजेटरी प्रोव्हिजन सगळा त्या करूचा लागता. साहेबांका रेल्वे मंत्री म्हणून वेळच मिळाला नाही ना. तो जर वेळ मिळाला असतो ना तर आपण 100% त्यांना ब्लेम करू शकलो असतो. ते आज बसले आणि ताबडतोब 1.5 वर्षात. पण त्यांना जो काय थोडंफार कालावधी मिळालो त्या कालावधीमध्ये साहेबांनी कोट्यावधी रुपयाचे विषय कोकण रेल्वेसाठी केलेले होते. आणि ते पुढे नंतर त्यांचं पोर्टफोलिओ बदललो. ते हवाई उड्डाण मंत्री झाले, कॉमर्स मिनिस्टर झाले आणि मग त्याच्यानंतर त्यांचा 2000 मोठं सगळं ट्रेन जे 4-5-7 तासात एवढी ह्या 100% मान्य. आपण मी तुमका एक गमत सांगतो की एक लक्षात घ्या की हे थांबे जो प्रकार आहे ना ह्यो दक्षिणेकडे ट्रेन गेलो तर त्यांना लागू पडत नाही. थांब्यावर मी येतोय हा रवली हवेली जमिनी त्या लोकांनी जमिनी दिल्या नाही, परंतु कोकण रेल्वे नेहमी तिकटा पूलमध्ये खूप गोंधळ झाला. तिकटाचं तिकटावर काळ्या बाजार विषय आपण एक विचार करूया, ह्या लोकांनी जमिनी दिल्या नाही परंतु लोकांना फायदा नाही. कारण दक्षिणेतले लोक तिकीट काढतात आणि डॅगावर करून निजाण येतात आणि आपले लोक बिचारे संडासाच्या बाजू ते लोंबकळत जातात. काय वाटतं? मुळात कोकण रेल्वेच्या बाबतीत फार मोठो त्याग ह्यो ह्या भूमिपुत्रांचो असा. ते भूमी त्या काही जणांका त्या संदर्भात काही जॉब मिळालेत, काही जणांका नाही. कारण नंतर त्यांच्यानी जी कोकण रेल्वेमध्ये कर्मचारीची नियुक्ती विषय केला नाही तो नियुक्तीचं सगळं पॅटर्न बदललं गेलो. म्हणजे त्याका मेडिकल क्वालिफाईड एक्झामिनेशन हे आता सगळा विषय होतो. सुरुवातीच्या काळात काही माणसं लागली जे लँड युजर होते, ज्यांचे जमिनी गेलेले होते ते, तरी सुद्धा ज्यांका तो तशा प्रकारचा फायदा मिळाला नाही कोकण रेल्वेमध्ये, ते सुद्धा आज त्यांची मागणी सुद्धा ही आहे की आमच्या खर्चात व्यवस्थित जाऊ, आमका जेव्हा गरज असतात तेव्हा आमका आता निदान एक कुलो टेको जागा मिळाची हीच त्यांची अपेक्षा. तोच विषय. किंवा जे ज्या काही ठिकाणी जे ट्रेन थांबतात नाही, जे थांबे खूप मोठ्या कमी आहेत. तुमचा टेक्निकल फिजिबिलिटी वगैरे सगळे विषय आमका ते MD आता गुप्ता असत त्यांच्याबरोबर प्रभू साहेबांनीच आमची 1-2 वेळा मिटिंग करून दिली. ज्या टिके सावंत मी होतो तात्ता 1.5 तास आम्ही बसलेलो. त्यावेळी स्वतः त्यांच्या ते तेच सांगितलं. आणि जेव्हा त्यांना हा प्रश्न विचारलो की ही तुमची तांत्रिक अडचणी असत ट्रेन थांबवचो, ही तांत्रिक अडचण दक्षिण भारतात येणार नाही का, त्याच्यावर ते निरुत्तर झाले. प्रश्न असा ना कसा असता ज्याच्या हातात सत्ता तो पारधी, ज्यांची सत्ता असा ना त्यांच्यानी त्या नेत्यांनी त्या भागात त्याचा वापर केलो. आपल्या भागामध्ये सत्तेवर असताना सुद्धा ती जी सत्ता इथल्या लोकांच्या ह्या अशा प्रश्नासाठी वापरू होई ती माणसं दानवे राज्यमंत्री असतात रेल्वे मंत्री होऊ शकता. हो पण ते तिकडे लक्ष येत ना आपल्या भागात. हो ता व्हायला नाही ना. मग ऐसर आता कसा सुदैवान आता केंद्रात मंत्री आमचे दादा असत. आता दादांका जवळजवळ 1.5-2.5 वर्ष आतली. मी आता मी तुझ्याकडे येते 2 विषयात घेऊन आपण हा विषय मी एकही रेल्वे जी असणार ही सिंधुदुर्गातून तशी सुटणार नाही. नाममात्र तुतारी एक धरली, कोकण कन्या मडगाव आणि जनशताब्दी हे 3-4 गाड्या सगळे गाडी दक्षिणातून येतात. नाव कोकण रेल्वे गाडी येतात. काय वाटतं तुका काय करू तू काय करतात? आमच्याकडे आता पूर्ण या कोकण पट्ट्यात बरेचसे रेल्वे अभ्यासक असतात. सागर तळवडेकर जो आमचा असा रेल्वे अभ्यासक, अक्षय महापती म्हणून रेल्वे अभ्यासक, हे जे रेल्वे अभ्यासक असतात ना हे CMD आणि जे मोठे पदाधिकारी ह्यांच्यापेक्षा हुशार माणसं आमका गावलेली. मग भले डिकेन बरोबर काम करणारे वगैरे सगळे रेल्वे यांच्या मते आपण दक्षिण जी ट्रेन असा ही दुसऱ्या मार्गी वळवू शकतो आणि आपल्यावरचा ट्रॅफिक कमी करू शकतो. ह्याचा ऑप्शन असा. पण त्याच्यासाठी काहीतरी वरिष्ठ अधिकारी आणि आमची शिष्टमंडळाची चर्चा होईल. आणि दुसरा जो तुम्ही विषय सांगला, जेव्हा 99 मध्ये कोकण रेल्वे इली किंवा कोकण रेल्वे कॉर्पोरेशन जेव्हा जॉर्ज फर्नांडिस साहेबांनी आणि मधु नडवते साहेबांनी स्थापन केला तेव्हाच सावंतवाडी टर्मिनस काहीतरी होतला ही तेव्हापासून तरतूद होती. आणि टर्मिनसवरनच हे गाडे सुटतात आणि ओरिजिन होतात. थैनं ते गाडे सुटतात, थैनं ते गाडे स्टॉप होतात. त्यामुळे जोपर्यंत कोकणातला एक टर्मिनस होणार नाही तोपर्यंत कोकणातनं गाडी सुटूचे नाही. ही एक दयनीय अवस्था. जोपर्यंत टर्मिनस नाही होणार, जोपर्यंत खाजगीकरण मॉनिटायझेशन पॉलिसीमध्ये बीजेपीच्या कोकण रेल्वे कॉर्पोरेशनची ह्या असा की ह्या मॉनिटाईज होतला, ह्या प्रायव्हेट होतला. आणि ह्या जर खाजगीकरण झाला तर ह्या एम्प्लॉईज आणि प्रवाशांका खूप मोठो
तोटो खंयतरी होतलो, कारण काय आताच आम्ही 40% जास्त एका तिकिटामागे पैसे देतो कोकण रेल्वेचे प्रवासी. बाकी इंडियन रेल्वेचा 40% जास्त दिनो नाही, आपण कोकण रेल्वे प्रवासी जास्त देतो. त्यामुळे हे जे समस्या असत ते खंयतरी सावंतवाडी टर्मिनस आणि विलनीकरण हे दोनच मुद्दे सोडवू शकतो. मी मगाशी सांगलंय तसं टर्मिनस म्हणजे जो जे थांबे आहेत ना हे सगळे त्याच्यात. आता मी तुमच्याकडे येतोय, खरं तर रोजगाराची संधी मिळात असा होईल तसं खूप चर्चा झाली. केरळात आपण गेल्यानंतर केरळ लागला ना काय वडोपाव दिसणार ना, 300 मेनू मध्ये तिथले प्रादेशिक सगळे पदार्थ, डोसा, अप्पम वगैरे हे पदार्थ. मी म्हणते कोकणातून म्हणजे जेव्हा मडगाव पासून पूर्ण कोकण पट्टा जी गाडी धावतात त्याच्यात शिरवाळे दिसणार नाही, घावणे दिसणार नाही, पुरणपोळी दिसणार नाही. या निमित्तानं काहीतरी रोजगार मिळाला अशी एक चर्चा चालू होती. जेवण पण माशाचं नसतं, आता काय आता उडुप्यांचंच असतं, दक्षिणातलं जेवण असतं. काय वाटतं तुम्ही, काय ह्या कशामुळे होणार आणि रोजगार कशामुळे? सगळ्यात महत्वाची गोष्ट काय असा की आपला जा कोकण सिंधुदुर्ग असा, रत्नागिरी असात, रायगड असात, ह्या कोकणात निसर्गान अगदी भरभरून दिलेला. म्हणजे खरोखरच ह्या कॅलिफोर्निया वेगळा करण्याची गरज नाही, मुळातच कॅलिफोर्निया असा. पण ह्या कॅलिफोर्निया सगळा डेव्हलप करण्याच्या दृष्टीने राजकीय इच्छाशक्ती ती विरोधकांची आणि सत्ताधाऱ्यांची दोघांची कमी पडली. ह्याचं कारण असा, 1997 मध्ये ह्याच जगन्नाथराव भोसले ह्याच्यामध्ये एक मोठा कार्यक्रम झालो, ज्याका मुख्यमंत्री मनोहर जोशी होते, उपमुख्यमंत्री स्वर्गीय गोपीनाथ मुंडे होते आणि त्यावेळी दुग्ध विकास मंत्री महाराष्ट्राचे नारायणराव राणे होते. ह्याच जगन्नाथ सावंतवाडीच्या सुंदरवाडीच्या संस्थांच्या या भूमीत जगन्नाथराव भोसले गार्डनमध्ये एका जाहीर सभेत देशातलं पहिलं पर्यटन जिल्हा म्हणून जाहीर झालं. आणि त्यानंतर आत्ता म्हणजे एक गंमत अशी असा की जर पर्यटनाच्या दृष्टीने रोजगार व्यावसायिकांका एक 4 पैसे मिळतात, ह्यो भाग सध्या जिल्ह्यात खंय डेव्हलप झालो तर तो डेव्हलप झाला फक्त तारकर्ली आणि देवबाग पुरतो, त्यात जो सिंधुदुर्ग किल्लो आणि तेवढं. नाहीतर पर्यटन व्यावसायिक यांची तो भाग सोडलो तर इतर भागामध्ये अतिशय दयनीय अवस्था. पर्यटन व्यावसायिक सगळे कर्जबाजारी असतात. कारण महत्वाची गोष्ट अशी, जर तुम्ही केरळचा विषय घेतलात ना, पर्यटन म्हटल्यानंतर एक भौतिक सुविधा लागतात. या भौतिक सुविधाचा फार मोठा अभाव. एप्रिल मे महिन्यामध्ये शुद्ध पाणी यायचं नसता. आम्ही भौतिक सुविधा म्हटल्या ना, हैसरल्या बोरुसच्या, कुडाळच्या, वाडीच्या, कणकवलीच्या शिरवाळे देणारे उपलब्ध होऊ शकतात, घावणे जाऊ शकतात. परंतु त्यांचंच डोसो, आमलेट पाव हे गळी उतरले असं वाटत नाही. गळी उतरण्याचा 100% सरकारी जी यंत्रणा ना, या सरकारी यंत्रणेने केरळ सारख्या राज्यामध्ये, तामिळनाडू सारख्या राज्यामध्ये एक वेगळं प्रयोग केलो. जे सेल्फ हेल्प ग्रुप असत, बचत गट, ह्या बचत गटांका त्या भागातला प्रादेशिक जा काय असतात, फक्त जेवणाचाच नाही, म्हणजे फूड विषय नाही, अन्न विषय नाही, इतर सुद्धा काय कल्चरल ऍक्टिव्हिटीज आणि काय असतात, काय नवीन असं असतात, त्या ठिकाणी शासन स्तरावर बँकांच्या मदतीने घेऊन त्यांना आर्थिक सपोर्ट देऊन प्रशिक्षण देऊन तो विषय डेव्हलप केलो. आपल्या जिल्ह्यामध्ये जे बचत गट आहेत, हे बचत गट निवडणुकीच्या काळात पाकिटात पैसे भरून देऊन त्यांना तेवढ्यापुरते मतदानासाठी वापरले जातात. ही फॅक्ट आहे. आता तुम्ही म्हणतात ना, मालवणी पदार्थांचा अट्रॅक्शन, मालवणी चांगल्या पदार्थ म्हणजे गजाली फक्त सांगण्यापुरते प्रत्यक्षात त्या नाही. आणि महत्वाची गोष्ट असं, समजा एका नेत्याकडे जर त्या विजन असला, स्पष्ट बोलतोय, तर नेत्यांचे खालचे कार्यकर्ते आहेत ना, ते खालचे कार्यकर्ते ह्या जिल्ह्यात फक्त आणि फक्त लाभार्थी म्हणूनच काम करतात. अशा प्रकारचा विजन काय गंभीर आरोप केला. तुझ्याकडे येते मी प्रश्न असो त्यांनी म्हटल्याने हा आपला खाऊकच मिळणार. तू पण आता प्रवास करतो, कधी केरळात गेला तर त्यांचं आपलं वडापाव दिसणार नाही, त्यांचीच मिळते. ही खरं खूप वाईट गोष्ट आहे. कारण काय सगळ्यात कोकण रेल्वेमध्ये महाराष्ट्र जास्त स्टेक उचलता आणि थैच्याच लोकांका जर अशी वागणूक, म्हणजे आमच्याकडे आता माझ्याकडे काही बायका किंवा बचत गट तयार असत जे कोकण रेल्वे आपला जेवण आणि ह्या पुरवू शकतात आणि त्यांच्यात हाताक एवढी सुंदर चव आहे जे आता रेल्वेत जा जेवण मी जरा एक मिनिट फक्त सांगतो की तो प्रयोग प्रभू साहेबांनी त्यावेळी सुरुवातीत सुरू केलेलं, कोकम सरबत बिरबत वगैरे असं सांगते का, त्यांच्यानी करू नये असं नाही. ते गेल्यानंतर त्या अधिकाऱ्यांची मानसिकता बदलली, विषय संपलो. नंतर ते कोण आपले
पियुष गोयल ते त्याच भागातले, मग त्यांनी मंत्री होता आपला- प्रश्न मला तुका असा, पावसाळ्यात भयानक अवस्था ही समस्या ज्या बोगी असत जसं तुझी S1 S2 म्हणजे लांबच्या एका जर तू गेलच ना तर छप्परच नाही, म्हणजे तुला भिजत जावं लागतं. या कोणाकडे दिसणार ना, काय वाटतं तुला? ह्या जर छप्पराचा असा किंवा असे जे पावसाळ्यातले समस्या आहेत हे तेव्हाच होतले जेव्हा कोकण रेल्वेकडे फंड्स येतले. आम्ही जेव्हा ह्याच्यावर पाठपुरावा केलेलो तेव्हा कोकण रेल्वेकडे फंड्स नाही म्हणून सांगितले, आणि ह्याचा कारण म्हणजे मी मगाशी सांगितल्याप्रमाणे विलिनीकरण. जोपर्यंत अमृत भारत योजना सारखे स्थानक योजना आपल्या कोकणात येत नाही तोपर्यंत ह्या शेडिंगचं काम होऊ शकतं. कोकण रेल्वे लॉस हा कोकण रेल्वे लॉसात नाही, कोकण रेल्वे प्रॉफिटात आहे. त्यांचा जो ऑपरेशनल प्रॉफिट आहे, जो ऑपरेशनल प्रॉफिट म्हणजे ह्या ऑपरेशनल प्रॉफिट म्हणणं डेव्हलपमेंट करू जातो. पण हे शेडिंगचे कामं किंवा असे थोडे जे रिसोर्सेस आहेत हे केंद्राच्या अखत्यारीत येतात, आणि आपला कॉर्पोरेशन वेगळा सेपरेट असा त्या इंडियन रेल्वेजमध्ये मर्ज नाही, त्यामुळे ही कामं होणत नाही. जेव्हा मर्ज होताला तेव्हा चांगलं म्हणलं, ह्या करू काय कोणी, ह्या करू गोया नेत्या मंडळींनी. पण आता दुर्दैवी गोष्ट की हे आम्ही किंवा लोकांना एक्सपोज केलंस तू, ही खूप मोठी गोष्ट आहे. म्हणजे लोकांनी भिजत जायचा, पैसे द्यायचे पण भिजत जायचं. काय वाटतं तुमका याबद्दल, काय वाटतं? त्यांनी सांगितलं तर बरोबर की कोकण रेल्वे लॉस मध्ये ना, कोकण रेल्वे फायद्यात आहे. आता मग त्या फायद्यातून जी काही डेव्हलपमेंटची कामं असत त्या डेव्हलपमेंटच्या कामाची त्यांची काही प्रायोरिटी ठरलेली आहे. इन ॲडिशन जर आत्ता काय जे शेड बीड वगैरे किंवा प्रवाशांच्या सुखसुविधासाठी काही वेटिंग रूम बीम चांगले अद्ययावत वगैरे हे विषय हे केंद्राच्या अखत्यारीत येतात, आणि त्या केंद्राच्या अखत्यारीत जरी असतील तर कोकणचा नेतृत्व करणारी ही जी सगळी राजकीय मंडळी आहे त्यांच्या तो आग्रह करू गया, ही आमची अपेक्षा झाली. एक आम्ही नागरिक या कोकणातले मतदार, तुम्ही तिकीट आमची घेताला, भिजत तुम्ही बसाक ना, तुमका पाणी नाही, अक्षरशः 100% असं गुराढोरांची वागणूक आपल्याक मिळतात. अनेक समस्या. गणपतीत समजा तुम्ही कधी बघितलात जे लोक चढतात किंवा जे लोकांना ढकलला जातात ट्रेनमध्ये, ही गुराढोरांचीच वागणूक आपल्याला बिकट असता अवस्था. आणि इंडियन रेल्वेज मध्ये सगळ्यात मोठं वाटो कोकण रेल्वे प्रॉफिटच्या बाबतीत प्ले करतात, आणि त्यात सगळ्यात मोठं स्टेक महाराष्ट्राचा. तरी सुद्धा हयच्या लोकांका अपमानास्पद वागणूक गावता ही दयनीय अवस्था आताची आहे. आणि ह्याच्यावर 26 जानेवारीक सगळे आवाज उठयतले, नेतृत्व आमच्याकडे असा, आंदोलन आम्ही करतलो, आणि जोपर्यंत आमका कोकण रेल्वे हय येऊन कोकणच्या सुपुत्रांची माफी मागणार नाही तोपर्यंत हे आंदोलन कंटिन्यू राहू. नाही, नुसती माफीचा विषय नाही. तुमच्याकडे दोघांकडे एक शेवटचा प्रश्न घेऊन, तर आपण बराच वेळ झालो. मी ह्या सगळ्या बघितला, तुझ्या आजोबाने एवढं आवाज उठवलेलं होतं. आता कोण कोणाक जुमानत नाही, आंदोलकांना महत्व नाही. खंयतरी बदलूक हव्या तर कोकणी लोकांना काय सांग घालतलं. जसा मच्छिंद्र कांबळेने सांगितलेलं, लोकांना जमनी ऐकू नका रे बापूरसानू, खंयतरी तुम्ही अडचणीत देताला. आणि ताज आज चित्र नाटकामधला दिसता. काय सांगशील तो लोकांना जागृत होण्यासाठी? जागृत होण्यासाठी मी एकच सांगेन, सध्याची राजकीय स्थिती बघितली तर नक्की कोण कोणाकडे आहे ह्यात त्यांना माहीत नाही. त्यात आता जर ऑप्शन होत असतील तर युवा पिढीन आणि कोकणातल्या लोकांनी खंयतरी उतरूक होया. कोकण प्रदेश ह्यो सगळ्यात हुशार प्रदेश मानलो जाता. सगळ्यात मार्क्स रिझल्ट आणि हुशारकीच्या बाबतीत आपलं कोकण प्रदेश सगळ्यात पुढे असा, आणि त्यामुळे म्हाका तरी वाटतं की एक्सपिरियन्स लोकांचा मार्गदर्शन घेऊन खंयतरी युवा पिढीन आता ह्या सगळ्या कामात उतरूक होया. खंयतरी आता वेळ इली या नेतृत्व बदलाची, आणि जोपर्यंत हा होणार नाही तोपर्यंत आपण आणि सगळे जे आपण तळमळ करतो लोका ती तळमळतच राहतलो जोपर्यंत नेतृत्व बदल होणार नाही तोपर्यंत. आणि याच्यावर ऑप्शन एकच, युवा पिढीने कोकणातल्या उतराव्या. 26 तारखेक धुमशान करूचा. समीर म्हणतात बदलू काय, आणि 26 तारखेक धुमशान करू. केसरकरांनी तुम्ही जो सुरुवातीक प्रश्न विचारलात ना, त्या अनुषंगाने म्हाका एक हैसर विषय मुद्दाम मांडूचो म्हाका वाटतं की अच्युत सावंत भोसल्यांनी परवा 2 दिवसापूर्वी एक कार्यक्रम ठेवलेलो, आणि त्याका राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय कीर्तीचे थोर शास्त्रज्ञ डॉक्टर रघुनाथ माशेलकर साहेब लिहिले. त्या कार्यक्रमात आम्ही गेलेलो, एक सामाजिक कार्यकर्तो म्हणून मी त्या कार्यक्रमात होतोय, आणि जो प्रश्न तुम्ही त्यांना विचारल्यात त्या तशाच प्रकारचा प्रश्न त्याच्यात त्यांना विचारलो. तर त्यांच्यानी त्यावेळी खरोखर आपली एक व्यथा व्यक्त केल्याने माशेलकरांसारखं माणूस की ज्या 7 ते 8 पंतप्रधानांचे ॲडवायझर म्हणून ज्या माणसानं काम केलं, जगातल्या सगळ्या राष्ट्रप्रमुखांका जे भेटत, ज्यांका पद्मभूषण सारखे वगैरे म्हणजे जे भारत रत्नाच्या लेवलचा माणूस हा, त्या माणसानं कोकणाबद्दल काय सांगतात ते म्हणाले का की या कोकणामध्ये प्रचंड टॅलेंट असलेली माणसं, आणि त्याच्यासाठी त्यांचा संदर्भ दिलो. दंडवतेचं नाव घेतला,
सुरेश प्रभूंचं नाव घेतला, नाथपैंचं नाव घेतला, असे टॅलेंट म्हणजे लोक बाहेर किती घेणार नाही. नाही ना, पण ती टॅलेंट असलेली माणसं असत ना, ह्या टॅलेंट असलेल्या माणसांनी ज्या काळात सगळा नेतृत्व केला तो काळ वेगळं होतो आणि आताचा काळ हे सगळं राजकीय परिस्थिती आणि निवडणुकांचं सुद्धा. प्रश्न मीरा नाव केल्यानं 26 तारखेक बाहेर उतरा, काय वाटत तुमका? माका असा वाटतं की हो प्रश्न फक्त सावंतवाडीच्या शहरातल्या लोकांचा पुरतो नाही. तो वैयक्तिक नाही किंवा मिहीर भटकरचो किंवा मिहीर भटकरचो, केसरकरांचा किंवा नकुल पारसेकरांचा प्रश्न नाही. ह्यो प्रश्न अतिशय हाल अपस्तेत प्रवास करणाऱ्या लाखो कोकणच्या रेल्वेच्या प्रवाशांचा आणि त्यामुळे माझा सगळ्या या कोकण रेल्वे प्रवाशांका आणि ज्यांचो त्याच विषयाशी संबंध जे एखाद्या विमानान सुद्धा पैसो आपण प्रवास करते त्यांना सुद्धा हात जोडून कळकळीचं आव्हान असा की उद्याच्या 26 तारखेक ज्या या सगळ्या लोकांनी सगळ्या सामूहिक संस्थांनी एकत्र या विषयावर कोकण रेल्वेचो आमका सुसहाय्यरित्या प्रवास करण्याची सगळी तुम्ही यंत्रणा उपलब्ध करून साधी मागणी आहे. या मागणीसाठी जो कॉल दिलेला हा आंदोलन ह्या आंदोलनात सगळ्यांनी उतराचा. सरळ प्रश्न आहे की 25 वर्षात कोकण रेल्वेचो कारभार सुधारलो नाही, याच्याशी तुम्ही सहमत आहात? 100% सहमत आहे. धन्यवाद मिहीरजी आणि पारसेकरजी, खूप खूप धन्यवाद. कोकण साथ लाईव्हच्या कार्यक्रमात सहभाग घेतल्याबद्दल. हे होते नकुल पारसेकर आणि मिहीर मटकर, एक युवा नेतृत्व आणि ज्येष्ठ नेतृत्व. विषय आमचो तो कोकण रेल्वेचो कारभार सुधारलो का, कोकणातल्या लोकांका रोजगार मिळालो का, कोकणातल्या लोकांका धड बसान नाही तर निजान मराने खंयतरी टेकून जाऊ मुंबई मिळता का, कोकण रेल्वे ज्यांनी जागा दिली त्यांच्या थंय ही गाडी थांबतात का? मित्रांनो, एकच मडगावसून सुटणारी कोकण कन्या, सावंतवाडीतून सुटणारी तुतारी आणि मडगावसून सुटणारी जनशताब्दी, हे 3-4 गाडी सोडले ना तर सगळे रेल्वे हे केरळ राज्यातून येतात आणि त्याचो आपणा काही फायदो नाही. कोणाक दिल्लीक जावचा नसता ठराविक जणांका, पण जो कोकणी माणूस हा त्याका जावचा असता पहिले नारळ, पहिले फणस, पहिले खोबरेल तेल, पहिले मसाले, हे सगळे बोजा घेऊन कोकणी घेऊन आपल्या मुंबई आणि मुंबईकरांना खायला होळी, खायला गणपती, खायला नागपंचमी, खायला अष्टमी, खायला शिव सगळ्या घेऊचा असतात. परंतु त्यांच्या बिचाऱ्यांचे जे हाल असतात ते हाल खरोखरच बघत नाही. त्यामुळे 25 वर्षात कोकण रेल्वे सुधारली का याचा उत्तर मात्र निगेटिव्ह आता. त्यामुळे मिहीर मटकर म्हणतात आणि पारसेकर म्हणतात 26 जानेवारी या तुमका आमचो इंगो दाखवतलो आणि आंदोलन करतो. त्यामुळे त्यांनी हे छेडलेलं आंदोलन दुपदरीकरण होताला का, टर्मिनलचा काम पूर्ण होताला का, याकडेच घेऊन जाण्याचा प्रश्न. त्यामुळे खरोखरच चाकरा मारून विचार करण्याची वेळ आहे. 25 वर्षात कोकण रेल्वे सुधारणा झाली का, याच्यासाठी आता तुमका मात्र पेटा नोटाचा लागता. मी हयच थांबतोय. तुम्ही बघत राहा एक नंबरचो कोकणातलो चॅनल कोकण साथ लाईव्ह. धन्यवाद.